नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेकंड सेक्शन जे आहे आपलं पोएट्री त्यामध्ये आपण सेकंड पोएम स्टार्ट करतोय. आज 2.2 इंडियन व्ह्यूअर्स, त्याची जी पोएट आहेत सरोजिनी नायडू म्हणून, त्यांची आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. इंडियन व्ह्यूअर्स स्टार्ट करण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे आपण डिस्कस करणार आहोत त्यातील आईस ब्रेकर्स ऍक्टिव्हिटीज. त्यातली फर्स्ट ऍक्टिव्हिटी आज आपण डिस्कस करतो. पण आर्टिसन्स आर ऑल्सो कॉल्ड क्राफ्ट्समॅन. They are creators of diverse goods and use their hands to create unique, functional and also decorative items using traditional techniques. Now complete the web given below. एक ऍक्टिव्हिटी इथं आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी दिलेली आहे. पहा, पोएमचं नावच आहे इंडियन व्हिवर्स. व्हिवर्स याचा अर्थ की विणकाम करणारे जे काही आहेत त्यांना आपण व्हिवर्स असं बोललं जातं. पहा, त्याची डीपमध्ये माहिती आपण पोएम शिकताना घेऊयात. आर्टिसन्स, आर्टिसन्स याचा अर्थ थोडक्यात, ज्या पण प्रकारच्या आर्ट्स आपल्याला माहिती आहेत त्या प्रत्येक आर्ट्स ज्या आहेत त्यांच्याविषयी काहीतरी कला तयार करणारे जे सगळे लोक आहेत, कलाकार किंवा कलाकृती तयार करणारे लोक आपण त्यांना म्हणूयात, त्यांनाच आपण क्राफ्ट्समन असं देखील बोलतो. दे आर क्रिएटर्स ऑफ डायव्हर्स गुड्स. वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर अशा कलाकृती ते तयार करतात. अँड यूज देअर हँड्स टू क्रिएट युनिक फंक्शनल अँड ऑल्सो डेकोरेटिव्ह आयटम. अशा प्रकारचे युनिक म्हणजे आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही इतके सुंदर, फंक्शनल आणि डेकोरेटिव्ह अशा प्रकारचे छानसे आयटम ते तयार करू शकतात किंवा करतात युझिंग ट्रेडिशनल टेक्निक. ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक रीतीने चालत आलेले जे काही टेक्निक्स आहेत ते यूज करून ते स्वतःचे हँड्स स्वतःच्या हाताने तयार करतात. अशा प्रकारच्या जे काही आर्टिसन्स आहेत त्यांची माहिती आपण पाहणार आहोत. पाहून कम्प्लीट द वेब गिव्हन बिलो की तुम्हाला तुमच्या माहितीत असे बरेचसे आर्टिसन्स माहिती असतील. डिफरंट टाईप्स ऑफ आर्टिसन्ससाठीचे इथे एक चार्ट दिलेला आहे जो आपल्याला कम्प्लीट करायचा आहे. आर्टिसन्सचं मिनिंग तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तो वेगवेगळ्या प्रकारचे जे आर्टिसन्स आहेत जे की ट्रेडिशनल टेक्निक वापरत आहेत म्हणजे पारंपरिक टेक्निक वापरत आहेत आणि स्वतःच्या हाताने काहीतरी नवीन वस्तू किंवा न्यू थिंग्स तयार करत आहेत, अशा प्रकारच्या आर्टिसन्सची किंवा क्राफ्ट्समॅनची आपल्याला इथे नेम्स लिहायचे आहेत. एक तर आपल्याला दिलेला आहे त्यांनी पहा गोल्डस्मिथ, नंतर पहा कार्पेंटर असेल. तुम्हाला माहिती आहे कार्पेंटर म्हणजे काय. वीवर आहे, मी इथे ऍड केलेले आहे ते वीवरचं पण मीनिंग मी आता सांगितलेलं आहे. स्कल्प्टर असेल, स्कल्प्टर म्हणजे मूर्ती तयार करणारे. पॉटर, पॉटर म्हणजे जे पॉट्स तयार करतात छोटे छोटे ज्याला आपण कुंभार म्हणतो मराठीमध्ये. पेंटर असेल, पेंटर माहिती आहे तुम्हाला. आणि त्यानंतर असेल ब्लॅकस्मिथ. असे जे वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिसन्स आहेत त्यामध्ये तुम्ही अजून काही जे की तुम्हाला माहिती असतील आर्टिसन्स किंवा क्राफ्ट्समन तर ते तुम्ही ऍड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. तुमच्या लक्षात आलेलं असेल की पोएम नक्की कशाविषयीची आहे की जिथं की इंडियन व्ह्यूअर्स आहे आणि म्हणून आईस ब्रेकर्समध्ये ह्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेल्या आहेत. पाहूयात नेक्स्ट ऍक्टिव्हिटी. पहा, डिस्कस विथ युअर पार्टनर द सीझन्स ऑर ओकेजन्स वेन वी नीड. पहा काही थिंग्स इथं दिले आहेत. पहा वुलन क्लॉथ्स असतील, कॅज्युअल क्लॉथ्स असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्लॉथ्स आहेत ते आपण कोणत्या सीझनमध्ये किंवा कोणत्या ओकेजनमध्ये वापरतो किंवा त्यांची गरज नीड कधी असते आपल्याला ते विषयी आपल्याला डिस्कस करायचं आहे. फर्स्ट दिलेले आहे क्लॉथ्स ते आहेत वुलन क्लॉथ्स. आपण कधी बरं वापरतो सगळ्यांना माहिती आहे विंटर सीझनमध्ये. सो वेन द ॲटमॉस्फिअर इज कोल्ड की बाहेर सगळीकडे ज्यावेळी थंडी असेल त्यावेळी आपण वुलन क्लॉथ्स वापरतो. त्यानंतर पहा कॅज्युअल क्लॉथ्स. कॅज्युअल म्हणजे की जे की फॉर्मल नसतात, इनफॉर्मल जे क्लॉथ्स आहेत ते आपण कधी वापरतो तर घरामध्ये असेल ॲट होम ऑर इफ वी गो टू द पिकनिक किंवा एखाद्या पिकनिकला गेलो बाहेर फिरण्यासाठी गेलो तर आपण कॅज्युअल्स वापरतो. नंतर विचारलेले पहा रिच सिल्क क्लॉथ्स. एकदम रिच अशा प्रकारचे सिल्कचे क्लॉथ्स आपण कधी वापरतो तर सगळ्यांनाच माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारचे सेरेमनी तुम्ही अटेंड करता. पहा इन अ सेरेमनी ऑर फंक्शन टू सेलिब्रेट. काहीतरी सेलिब्रेशन असेल घरात, खूप सारे मोठे लोक आलेले असेल आणि मोठं गॅदरिंग असेल त्या वेळेला तुम्ही अशा प्रकारचे सिल्कचे क्लॉथ्स किंवा रिच दिसणारे अशा प्रकारचे क्लॉथ्स यूज करता. त्यानंतर आहे कलरफुल कम्फर्टेबल क्लॉथ्स. एकदम कम्फर्टेबल असणारे किंवा कलरफुल क्लॉथ्स कधी वापरता. तुम्हाला माहिती आहे कम्फर्टेबल कपडे कुठे घालतात तुम्ही, ॲट होम ऑर ॲट हॉलिडे टाईम की जेव्हा तुम्हाला घरी सुट्टी असेल किंवा घरातच बसलेले असेल अशा वेळेला नक्कीच वापरताय. हा थर्ड ऍक्टिव्हिटी आहे लेट अस प्ले अ गेम. द टीचर विल आस्क द स्टुडंट सम क्वेश्चन्स. स्टुडंट्स विल अंडरस्टँड दॅट देअर आर सम एक्सेप्शन्स टू द जनरल रूल्स. लेट अस स्टार्ट. अतिशय सोपी आणि तुम्हाला समजणारी ऍक्टिव्हिटी आहे. पहा की टीचर तुम्हाला काही प्रश्न विचारतील आणि त्याचे उत्तर तुम्ही द्यायचे. एक इथं करून दाखवलेलं आहे. पहा वन हू वीव्ज इज अ वीवर.
नेक्स्ट, वन हू प्लेज अ गेम इज अ प्लेयर, सगळ्यांनाच माहिती आहे. वन हू सिंग्स इज अ सिंगर, वन हू डान्सेस इज अ डान्सर, वन हू टीचेस इज अ टीचर, अँड वन हू कुक्स इज अ कुक. डोंट मिस्टेक हिअर, वन हू कुक्स इज अ कुक ओनली, नॉट कुकर हिअर. पहा नेक्स्ट ऍक्टिव्हिटी. वी हॅव ऑफन सीन द पिक्चर ऑफ गांधीजी स्पिनिंग ऑन हिज चरखा. डिस्कस द रिझन्स बिहाइंड दिस, वॉट हॅज बीन गिव्हन फॉर यू. आपण बरेचदा गांधीजींचे चित्र पाहिलेलं असेल जे की चरख्याबरोबर दिसत आहेत आपल्याला स्पिनिंग करताना. तर हे सगळं करण्यामागचं त्यांचं कारण काय असावं, तर त्यातलं एक कारण डिस्कस करून आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. तर इतर तुमच्या जे फ्रेंड्स आहेत त्यांच्याशी डिस्कस करून की हे जे चरखा उद्योग जो आहे किंवा खादी उद्योग जो आहे तो गांधीजींनी जो स्टार्ट केला त्यामागची कारणं काय बरं असावीत ते आपल्याला शोधायची आहेत. पहा एक कारण त्यांनी किंवा एक रिझन आपल्याला दिलेलं आहे. काय दिलं पहा, टू गिव्ह रुरल पीपल अँड ऑपॉर्च्युनिटी टू अर्न देअर लाईव्हलीहूड. जे रुरल म्हणजे ग्रामीण भागात राहणारे लोक आहेत त्यांना एक छानशी अशा प्रकारची संधी दिलेली आहे की स्वतःच्या उपजीविकेसाठी काहीतरी मिळवण्याची किंवा कमावण्याची, त्यातून त्यांचं उपजीविकेचं साधन तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही थिंकिंग करून वेगवेगळ्या प्रकारचे रिझन्स इथं मेन्शन करू शकता. माझ्या थिंकिंगनुसार मी इथे दोन तीन मेन्शन केलेले आहेत, तुम्ही मोस्टली यामध्ये अजून बरेचसे ऍड करू शकता. पहा मी डिस्कस करते. वन मेन पर्पज इज बी इंडियन अँड बाय इंडियन. सगळ्यांनाच माहिती आहे की जे की इंडियन आहे तेच तिथं बनवा किंवा बना म्हणण्यापेक्षा बनवा म्हणूयात आपण जास्त, आणि बाय इंडियन, इंडियनच खरेदी करा. टू मॅन्युफॅक्चर आ ओन इंडियन प्रॉडक्ट्स, काय करायचं आहे तर इंडियन प्रॉडक्ट्स जे आहेत त्याचे मॅन्युफॅक्चर वाढवायचं आहे. टू मेक पीपल सेल्फ इंडिपेंडंट अँड मेक देम अवेअर ऑफ हार्ड वर्क. जे लोक आहेत आपल्याकडचे त्यांना काय करायचे तर सेल्फ इंडिपेंडंट म्हणजे स्वावलंबी बनवायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. अँड मेक देम अवेअर ऑफ हार्ड वर्क, हे हार्डवर्क विषयी त्यांच्या मनामध्ये जागृती तयार करायची आहे. असे बरेचसे रिझन्स तुम्ही लिहू शकाल. पाहूयात नेक्स्ट ऍक्टिव्हिटी काय आहे. पा नेम सम टूल्स युज्ड बाय द व्हिवर्स. आता व्हिवर्स जे आहेत ते विणकाम करताना वेगवेगळ्या प्रकारचे जे टूल्स वापरतात. व्हिवर्स म्हणजे कोणती एक पर्टिक्युलर थिंग व्हिव करणे नव्हे, तर पोएम आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की व्हिवर्सचं जे काम आहे ते कशा प्रकारे एक्सपांड झालेलं असतं. तर पहा की व्हिवर्स जे आहेत ते कोणकोणत्या प्रकारचे टूल्स यूज करतात ते आपल्याला डिस्कस करायचं आहे. एक दिलेलं आहे त्यांनी लूम. लूम म्हणजे थोडक्यात की जे यंत्रमाग मशीन्स असतात त्यांना लूम बोललेलं आहे. त्याचप्रकारे आपल्याला अजून ॲड करायचे आहेत, मी इथे लिहिलं पहा, हँडलूम मशीन्स असतील किंवा पॉवर लूम मशीन्स असतील, यामध्ये अजूनही तुम्ही ॲड करू शकता जे की टूल्स वापरतो व्हिवर्स. की त्यामध्ये यार्न म्हणू शकू आपण. पहा इथं यार्न शब्द दिला, यार्न म्हणजे वापरण्यासाठीचं जे की सूत आहे त्या प्रकाराला आपण यार्न म्हणूयात. यार्न यूज करू शकतो किंवा निडल सुद्धा यूज करू शकतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स तुम्ही इथं मेन्शन करू शकता. पाहूयात आपण लास्ट ऍक्टिव्हिटी. पहा नेम सम टाइप्स ऑफ यार्न्स युज्ड बाय द व्हिवर्स. आता व्हिवर्स जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे जे यार्न्स आहेत, थोडक्यात दोरा म्हणूयात आपण तुमच्या लक्षात येण्यासाठी, की जे यार्न्स वापरतात त्याचे जे टाइप्स आहेत ते तुम्हाला माहिती असतीलच बरेचसे. तर त्याचे नेम्स आपल्याला द्यायचे. पहिलं दिलेलं आहे लिनन, त्यानंतर मी इथे लिहिले सिल्क, आणि नंतर म्हणूयात कॉटन. अजून बरेचसे अशा प्रकारचे यार्नचे प्रकार आहेत जे तुम्ही इथे मेन्शन नक्कीच करू शकता. यापुढील व्हिडिओमध्ये जे आपले पोएट्स आहेत सरोजिनी नायडू यांचे विषय आपण डिस्कस करणार आहोत. इफ यू लाईक माय वे ऑफ टीचिंग डोंट फॉरगेट टू लाईक शेअर सबस्क्राईब अँड कमेंट द व्हिडिओ.